नमस्कार मित्रांनो, मी संदीप डावरे. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आणि या जयंतीच्या निमित्ताने आम्ही आज करतो आहोत सिंहगड ते राजगड ते तोरणा म्हणजेच SRT असा हा रेंज ट्रेक. छत्रपती शिवाजी महाराज की जय. राजगडावरती प्रवेश. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आता राजगडवर आलेलो आहोत चोर दरवाजा मार्गे. माझ्या मागे तिथं बघताय तुम्ही चोर दरवाजा आणि हा आहे तो जिथून आपण वर आलो. साधारण आम्हाला गुंजवण्यावरून राजगडवर यायला 1.5 तासापेक्षा जास्त वेळ लागला. उन्हाचा तडाखा एवढा होता की अक्षरशः दमछाक झाली आणि ही बॉडी सारखी डिहायड्रेट व्हायला लागली. आणि त्या त्रासामुळं, त्या उन्हामुळं हळूहळू आम्ही वर चढून आलो. अजून 2 मेंबर माझे मागे आहेत, येतात हळूहळू. त्यांची आम्ही वाट बघतोय. बाकीचे मेंबर सगळे माझे इथे बसले आहेत साथीदार. थोडा वेळ विश्रांती घेणार आणि मग तोरणाकडे आम्ही निघायला सुरुवात करणार. मित्रांनो, चोर दरवाजापासून आम्ही आत्ता पुढे वर पद्मावती माचीवर आलो आहे आणि पद्मावती माचीवरील हे पद्मावती देवीचं मंदिर दर्शन घेतलं आहे सगळ्यांनी आम्ही. आणि दर्शन घेऊन आता आम्ही तोरणा किल्ल्याकडे जाणार आहे. तोरणा किल्ल्यावर जायचं असेल तर तुम्हाला संजीवनी माचीवर जावं लागतं. संजीवनी माचीवरून उजवीकडे खाली तोरणाकडे जाण्यासाठी रस्ता आहे, ती पायवाट आहे. आता त्याच मार्गे आम्ही तोरणाकडे जाणार आहे. चाल तर मग जाऊया आपण तोरणाकडे. महादेव महादेव, जय भवानी, जय शिवाजी. मित्रांनो, पद्मावती मंदिराच्या इथून वर एक पायवाट येते जी बालेकिल्ल्याकडे जाते आणि उजवीकडे जाते ते संजीवनी माचीकडे. आता आम्ही संजीवनी माचीकडे आलो आणि संजीवनी माचीच्या एका दरवाजातून, तिथे एक दरवाजा आहे, तिथे लिहिले तोरणाकडे म्हणून, त्या दरवाजातून बाहेर आलो. आणि जो बाहेर आल्यानंतर एक रस्ता येतो, हा रस्ता असा खाली उतरतो आणि ह्याला असा युटर्न घेऊन पूर्ण परत आपण त्या साईडला जायचं आहे तोरणाकडे. तर असा हा तोरणाकडे जाणारा रस्ता थोडासा स्टिपी आहे, त्यामुळे जपून उतरावं लागतं. तुम्ही सुद्धा जपून उतरा. बघूया आता आपण जाऊया तोरणाकडे. किती वाजता पोचतो आहे ते पाहूया. आमचं जे टार्गेट आहे ते 8 वाजेपर्यंत पोचण्याचं आहे तोरणाकडे. बघूया आपण किती वेळ लागतो आहे ते. आमचे साथीदार पुढे गेलेत, मी पण पळतो. संजीवनी माचीवर आल्यानंतरचा हा तोरणाकडे जाणारा जो रस्ता आहे त्यातला हा पहिला अवघड टप्पा. एकदम स्टीप असा, तुम्ही बघत असाल, हा एकदम असा स्टीप आहे आणि हळूहळू सावकाशपणे उतरून तुम्हाला जावं लागतं. तर हा जो जातो हा असा खाली उतरतो. खाली उतरून या साईडने असं जाऊन समोर जो दिसतोय तो तोरणा आणि ही बुदलामाची, आपल्याला जिथे आपल्याला जायचं आहे बुदलामाची, आणि मग तोरणावर आपण जाणार आहे. तुर्तास आपण हा जो पॅच अवघड हा उतरूया. त्या पुढचाही पॅच अवघड आहे आणि मग ते पूर्ण उतरून सरळ जे पठार आहे प्लेन त्या रस्त्याने आपण अगोदर खिंड गाठूया. पुढे खिंड लागते, त्या खिंडीपर्यंत आपण जाऊ आणि मग तुम्हाला सांगतो खिंडीनंतर कसं जायचं ते. तो तसा आपण हा पॅच उतरूया.
सांगितलेला अवघड जो टप्पा आहे, हा टप्पा जो आहे संजीवनी वाचीनंतरचा, तो उतरून आता मी खाली आलो आहे. आणि ह्याच्यानंतरचा अजून एक टप्पा आहे जो असा स्टीप आहे, पण एवढा रॉकी नाही आहे, पण थोडासा अवघड आहे. मी तुम्हाला दाखवतो. आमचे साथीदार उतरतच येतात त्या रस्त्याने. हे पहा, असा हा टप्पा. हा जो पॅच आहे आत्ता उतरतोय तो, हा थोडासा घसरडा आहे. घसरडा असल्यामुळे थोडासा काळजीपूर्वक उतरावा लागतो. तो अवघड पॅच उतरून आल्यानंतर जी उतरण होती ते उतरण आम्ही आता छोट्या व्हॅलीत आलेलो आहे. ही छोटी व्हॅली आहे इथं, 2 डोंगरांच्या 2 टेकड्यांच्या मध्ये. आता आम्ही इकडून हा उतरून आलो आणि त्याच्या एक्झॅक्ट समोर जो आहे तुम्ही बघत असाल, हा असा चढून जायचा आहे. इथं रिबन लावलेली आहे SRT वाल्यांनी. SRT अल्ट्रा मॅरेथॉन जी भरत असते दरवर्षी, तर मी अशी मॅरेथॉनसाठी स्पर्धकांसाठी रिबन्स लावलेले आहेत या पूर्ण पाथवर. म्हणजे सिंहगडपासून ते अगदी तोरणापर्यंत अशा या पूर्ण ट्रॅकवर पाथवर त्यांनी अशा रिबन्स लावले आहेत, जेणेकरून स्पर्धकांचा गोंधळ होत नाही आणि आपल्यासारख्या ट्रेकरला त्याची मदत होते. पूर्ण उन्हात चालू राहिल्यानंतर जेव्हा अशी सावली आपल्याला मिळते कारवीच्या जंगलामध्ये, तेव्हा त्याचा जो आनंद असतो ना, तो काही वेगळाच असतो. आता आम्ही पूर्ण उन्हातून चढून उतरून आलो, पठारावरून आलो. त्याच्यानंतर ही सावली आम्हाला भेटली. मागे बघत असत पूर्ण सावलीतून रस्त्या रिबन्स लावलेले आहेत, त्यामुळे क्षणिक का होईना आनंद मिळाला. हो, आता हा आनंद आहे तो किती वेळ राहतोय का परत पुण्यामध्ये जावं लागतं आहे, पाहूया. बहुतेक जावंच लागणार आहे, कारण पुढे कारवीचं जंगल संपेल आहे आणि परत आपण आलेलो आहोत पुण्यामध्ये. पासून चालू केल्यानंतरचा पुढचा टप्पा जो आहे तो आम्ही आता एक टप्पा पार केला आणि ह्या खिंडीत आलो आहेत, भुतंड खिंडीमध्ये. बहुतेक ही भुतंडीच खिंड आहे, मला कन्फर्म माहिती नाही आहे. तर या खिंडीत आलेलो आहे, जिथे हा जो डोंगर आहे हा 2 भागांमध्ये विभागला जातो या डांबरी रस्त्यामुळे. तर आता आम्ही इकडून आलो. इकडून आल्यानंतर बरोबर एक्झॅक्टली समोर थोडंसं त्या बोर्डजवळ एक रस्ता वर जातो. त्या रस्त्याने तोरणाकडे जायचं असेल तर तुम्हाला जावं लागतं. इथे लिहिलं आहे तोरणा म्हणून, इथे लिहिलंच आहे तोरणा म्हणून. आणि अजून काय लिहिलं आहे, सार्वजनिक बांधकाम विभाग वेल्हे हद्द आरंभ, हद्द लिहिलं आहे, हद्द आरंभ. मित्रांनो, खिंडीत थोडा वेळ विश्रांती केल्यानंतर आम्ही आता पुढे तोरणाकडे निघालो आहे. पुढची जी पायवाट आहे ही पूर्णतः जंगलातून आहे आणि महत्त्वाचं म्हणजे सावली आहे. सावलीतून असल्यामुळे डिहायड्रेशन कमी होतं आहे, घाम येत नाही आहे, ऊन नाही आहे जास्त जे टोचणारं. सूर्य अस्ताला चालला आहे, 5:15 वाजलेले आहेत. आमचं जे टार्गेट आहे तोरणावर पोचायचं ते 8चं आहे. बघूया 8 वाजता पोचतो आहे का. साथीदार थोडे फ्रेश वाटतात आता. 2 जण जे आहेत ते मागे, गणेश आणि
निरंजन आणि बाकीचे पुढे आहेत. सन मोड ऑफ अँड टॉर्च मोड ऑन अशी आता परिस्थिती थोड्या वेळाने होणार आहे मित्रांनो. कारण सूर्य अस्ताला गेलेला आहे आणि आम्ही आता जवळपास एक तासाभराचं अंतर, तास ते दीड तासाचं अंतर राहिलेलं आहे आमचं बुदलामाचीपर्यंत. त्याच्यानंतर बुदलामाची चढून आम्ही कोकण दरवाजाला जाणार आहोत. मस्त सनसेट आहे, हा बघा सनसेट आणि ही डोंगर रांग. तर आपण आता डायरेक्ट भेटूया बुदलामाचीच्या इथे किंवा गडावर. चला तर मग माझ्याबरोबर डायरेक्ट गडावर. साडेआठ वाजून गेलेत आणि आम्ही बुदलामाची जी पहिली शिडी ती चढून आता वर आलेलो आहेत. खूप भारी वाटतंय. एवढा रात्रीचा हा पॅच आम्ही सक्सेसफुली कंप्लीट केला आहे सर्वजणांनी. आता पुढचा पॅच राहिला आहे तो करूया. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. सकाळचे किती वाजले रे? 7 वाजलेले आहेत. 6:45 वाजलेले आहेत. 6 वाजता आम्ही उठलो आहे. आवरून करून आता परत फ्रेश झालो आहे. आमचा सक्सेस काल आम्ही रात्री बरोबर 9:30-10च्या आसपास बुदलामाचीवर बरोबर कोकण दरवाजाकडे आलो. आमचा ट्रेक पूर्णपणे सक्सेसफुली झालेला आहे. पूर्ण सकाळचे 6:45 वाजले आहेत. सूर्योदय होतोय मस्तपैकी. गडावरून सूर्योदय पाहणं यात एक वेगळीच मजा असते. आमचे सगळे साथीदार फोटो काढतात, बघत असाल तुम्ही सूर्योदयाची. चल तर मग आजचा आपला हा ट्रेकचा व्हिडिओ पूर्ण झालेला आहे. तुम्ही असेच आमचे व्हिडिओ पाहत राहा. लाईक करा, सबस्क्राईब करा, बेलचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहतील. भेटूया आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, टेक केअर.